फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी पूनम पाटील, सासू सुनांच्या किचन मध्ये आज आपण बनवणार आहोत पालक पुरी। हे बघा, पालक घेतलेत आपण, त्यांना निवडून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे। यांना आपण शिजवून पण घेऊ शकतो, पण आपण डायरेक्ट करणार आहे। शिजवल्यानं जे ओरिजिनल त्याचं जीवनसत्व आहे ना, ते नाही राहत आणि असं जर आपण केलं तर ते लहान मुलांसाठी खूप चांगलं आहे। त्याच्याकरता आपण काय आपण त्याच्यासाठी शिजवणार नाहीये, डायरेक्ट प्युरी बनवणार आहे। आता हे बारीक चिरवण्याचं वाटण करून घेऊ आणि या वाटणमध्ये आपण लसण आणि 4 मिरच्या घेतल्या आहे। आपल्याला जसं आवडतं बघा तिखट त्या प्रमाणामध्ये घ्यायचं। जिरं बारीक पेस्ट बनवून घ्यायची याची। हे बघा, आपलं वाटण झालेलं आहे। आता पुरीसाठी लागणारे साहित्य बघूया। हे गव्हाचं पीठ आहे आणि हे चण्याचं पीठ आहे 3 चमचे। हे 3 चमचे घेतलेले। लाल तिखट, ओवा, तीळ, हळद आणि मिक्स मसाला। हे चवीपुरतं मीठ आणि तूप पिठामध्ये मळण्यासाठी। एका परातीमध्ये घ्यायचंय, गव्हाचं पीठ टाकलंय, तर चण्याचं पीठ सगळं मिक्स करायचं आहे। त्याच्यामध्ये सगळे मसाले, मिक्स मसाला, लाल चटणी, ओवा, हळद, तीळ, चवीपुरतं मीठ आणि साजूक तूप मिक्स करून घ्यायचं छान। थोडी थोडी प्युरी टाकायची। आपलं पीठ मळून तयार आहे। आता 10 मिनिटं असंच झाकून ठेवू आणि तोपर्यंत तेल तिकडे ठेवू आपण गरम करायला टाकलंय। तोपर्यंत बारीक गॅसवर तेल गरम होतं, मग आपण पुऱ्या तळायला घेऊ। 10-15 मिनिटं झाले। आपण असे छोटे छोटे लाट्या करून घ्यायचे आहे आणि तेलही तापलंय। आपण त्याला आता लाटून घेऊ। छान छोट्या छोट्या करायच्या। मुलांना नाश्त्यामध्ये छान आहे, डब्याला लोणचं सॉस सोबत खाण्यासाठी। तेल गरम झालंय छान। भरपूर झाली आहे, याला काढून घेऊ। अशा सर्व तळून घ्यायच्या पुऱ्या। पालक पुरी तयार आहे। तुम्ही जरूर ट्राय करा आणि कमेंट्स मध्ये जरूर कळवा। आपण ही पालक पुरी दह्या सोबत, सॉस सोबत, लोणचं सोबत खाऊ शकतो। प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।